सध्या राज्यामध्ये कोरोनासारख्या महामारीची दुसरी लाट निर्माण झाल्याने राज्य शासनाकडून योग्य त्या उपाययोजना करण्याचे निर्देश स्थानिक स्वराज्य संस्था व जिल्हा प्रशासन प्रमुखास देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने गुरुवारी पालिका आयुक्त पी शिवशंकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त धनराज पांडे, पोलीस उपायुक्त वैशाली कुडूपुरू व महानगरपालिका अधिकारी RTO राज्य उत्पादन, महानगरपालिकेचे सर्व झोन अधिकारी व सर्व मुख्य आरोग्य निरीक्षक तसेच सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदीसह पालिकेच्या प्रमुख विभागातील अधिकाऱ्यांचा संयुक्त बैठक घेऊन पुढील काही दिवसांमध्ये सोलापूर शहरामध्ये वाढत चाललेला कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता योग्य त्या उपाययोजना करण्याचे निर्देश यावेळी पालिका आयुक्तांनी दिले आहेत. ते पुढे बोलताना म्हणाले की टेस्टिंग ट्रेसिंग ट्रीटमेंटवर अधिक भर दिला जाणार असून पुढील काळामध्ये कंटेनमेंट झोन देखील निर्मिती करण्यात येणार असून 50 मीटरच्या कंटेनमेंट झोनची मर्यादा ठेवण्यात आली आहे. शिवाय सार्वजनिक ठिकाणी भरणाऱ्या भाजी विक्रेत्यांच्यावर देखील वेळेची मर्यादा घालून सकाळी 7 ते 11 पर्यंत सार्वजनिक ठिकाणी भाजी विक्री परवानगी देण्यात येणार आहे. यापूर्वी आखून दिलेल्या मोकळ्या जागेत भाजी विक्रेत्यांना भाजी विक्रीसाठी जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. शिवाय कंटेनमेंट ट्रेसिंग मध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात हलविण्यात येणार आहे. कंटेनमेंट निर्मिती करण्याकरिता आवश्यक असणारी सर्व उपाययोजना करीत असताना पोलिसांची मदत घेतली जाणार आहे. पुढील काळामध्ये सोलापूर शहराचा कोरोना व प्रादुर्भाव नियंत्रित करण्यासाठी यापुढे देखील योग्य ती खबरदारी घेण्यात येईल असेही यावेळी ते म्हणाले. कॉन्टॅक्ट ट्रेसिंगच्या बद्दल आम्ही सर्व UPSCला एक एक टीम दिलेले आणि त्या टीमच्या सोबत पोलीस कर्मचाऱ्यांना पण दिलेले. ज्या काही ठिकाणी लोक इथे माहिती देत नाही व्यवस्थित कुठे कुठे फिरलेले, कोणाच्या संपर्कात आलेले, तो माहिती देत नसल्यामुळे आम्हाला पण कॉन्टॅक्ट ट्रेसिंग म्हणजे करा, करोनाचं प्रसारण रोखण्यासाठी आम्हाला पण अडचण येते. म्हणून का पोलीस कर्मचाऱ्यांच्या पण मदतीने व्यवस्थित 20 लोकांनी, 1 पॉझिटिव्ह पेशंटपैकी 20 HRC काही रिस्क कॉन्टॅक्टच्या लोकांना पकडून त्यांना क्वारंटाईन सेंटरमध्ये ठेवायच्या, नाही तर होम आयसोलेशन ठेवायच्या नियमाप्रमाणे, त्याप्रमाणे कठोरपणे करण्यासाठी पण सूचना दिलेले. त्यानंतर कंटेनमेंट झोनच्या पण ज्या ज्या ठिकाणी हॉटस्पॉट आहे, जास्त पॉझिटिव्ह केसेस येतात त्या ठिकाणी पण 50-100 मीटरच्या एरियामध्ये पण तो पूर्ण कंटेनमेंट झोन विथ बॅरिकेडिंग करून पोलीस कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तो अंमलबजावणी करण्यासाठी हे पूर्ण मीटिंगमध्ये चर्चा केली. तुमच्या 13 UPS हॉस्पिटलमध्ये पण सुरू आहे. आणखी हे संख्या वाढवण्यासाठी पण आम्ही शासनाकडे पत्र पाठवत आहे. तर संख्या वाढून जास्तीत जास्त 60 वर्षाच्या लोकांना सर्वांनी आणखी गर्दी कमी म्हणजे गर्दी ना वाढवता त्यांना वेगळ्या वेगळ्या टाईममध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आणखी सुरू करण्यासाठी आम्ही शासनाकडे आणखी 30 प्रायव्हेट हॉस्पिटलच्या आम्ही संख्याच्या मान्यतासाठी आम्ही शासनाकडे पाठवतो. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत आहे आणि त्या अनुषंगाने राज्य शासनाच्या पण वेगळ्या वेगळ्या इन्स्ट्रक्शन आलेले. तो इन्स्ट्रक्शन कसा अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस डिपार्टमेंटच्या, एक्साईज डिपार्टमेंटच्या, RTO डिपार्टमेंटच्या आणि मेडिकल कॉलेजच्या या सर्व आणि ZO ऑफिसच्या या सर्व लोकांच्या कोऑर्डिनेशन बैठका घेतलेले आणि शासनाच्या निर्देशन कठोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी सर्वांच्या काय काय अडीअडचणी आहेत आणि जो पालन करत नाही त्या मास्क घालत नसलेल्या लोकांना आणि मंगल कार्यालयामध्ये पण आणि कमर्शियल एरियामध्ये पण कुठे कुठे गर्दी होतात त्या ठिकाणी नियम पालत करत नसलेल्या लोकांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी कोऑर्डिनेशनमध्ये तो कारवाई झाला पाहिजे म्हणून आमच्या चर्चा झालेली. आणि परत 10-15 दिवसमध्ये काय काय काही अडचण असेल तर परत बसून नियमाच्या अंमलबजावणी कठोरपणे करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे आणि सर्वांच्या कोऑर्डिनेशनमध्ये आज मीटिंग झालेली.